बॉस ने मीटिंग बुलाई। बाहर बाहर उठो बैठो। तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर फिशर भगंदर पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com। नागपुर शहर की युवा सेना ने स्कूल कॉलेज से संबंधित वाहनों पर नियंत्रण की मांग की है। बुधवार को युवा सेना के जिला प्रमुख शरद सरोदय के नेतृत्व में पदाधिकारियों ने परिवहन अधिकारी राजेश सरक को निवेदन सौंपा। वाहनों पर नियंत्रण के लिए 6 निरीक्षकों की टीम तैयार करने के अलावा अन्य उपाय योजनाओं पर चर्चा की गई है। पदाधिकारियों ने बताया कि शहर सीमा से लगे स्कूल कॉलेज तक विद्यार्थियों को लाने ले जाने के लिए कुछ स्कूल कॉलेज के वाहन है। अन्य ने वाहन व्यवस्था अन्य वाहन धारकों को दी है। इन वाहनों में बड़ी संख्या में विद्यार्थियों को बिठाया जाता है। परिवहन विभाग की अनुमति नहीं रहती है। वाहन चालकों को भी जाँच नहीं की जाती है। ये तय नहीं रहता है कि चालक पूरी तरह से प्रशिक्षित है या नहीं। ऐसे में हादसे बड़े हो रहे हैं। इसी सप्ताह कामटी मार्ग पर हादसे में छात्र समन्वय कामले की मृत्यु हो गई थी। परिवहन अधिकारी ने आवश्यक उप योजना करने का आश्वासन दिया है। उद्धव बाळासाहेबजी ठाकरे शिवसेना नागपूर युवा जिल्हा अधिकारी जिल्हा प्रमुख नागपुराच्या या 5-6 वर्षांमध्ये आपण बघितलं असेल नागपुराच्या अलीपलीकडे 5-6-10 किलोमीटरच्या अंतर्गत पुष्कळशा शाळा उघडलेल्या आहे आणि त्या शाळेवाल्यांनी स्वतःची एक मालकीयत म्हणून शाळेच्या नावाने गाड्या केल्या पण गाड्या ज्या विद्यार्थ्यांना जी सेवा देतात गाड्यांनी ते गाड्या चालक जे राहतात ते बॅज बिल्लेवाले राहते की नाही हे शाळेवाल्यांनी पण बघितलं पाहिजे आणि आमचे जे RTO निरीक्षक आहे त्यांनी पण बघितलं पाहिजे। अखेरी हे काम प्रशासनाचं आहे। प्रशासनाने ज्यांना नेमलं RTOना नेमतात त्या RTOच्या अधिकाऱ्यांच्या अधिकार राहते की शाळेवाल्यांना विचारायचे की तुम्ही जे गाड्यामध्ये जे ड्रायव्हर ठेवलेलं आहे जितक्या गाड्या आहे त्यामध्ये गाड्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे का किंवा ते ड्रायव्हर व्यवस्थित आहे की नाही बॅज बिल्लेवाले आहे का नाही। होतात असं की कोणी पण शाळेवाल्या म्हणजे शाळेच्या नावाने 8-10 गाड्या लावून देतात बसेस लावतात त्यानंतर जे उरलेले स्टुडंट राहतात ते स्टुडंट व्हॅननी जातात। आता जे व्हॅन चालवतात ते पण 18 वर्षाच्या कमी वयाच्या मुलांना पण व्हॅन चालू देतात ते लोक कारण की ते प्रायव्हेटेशन शाळेवाले त्यांच्याकडे लक्ष देत नाही। जेव्हा की शाळेमध्ये मुलगा आला तर शाळेवाल्यांची जबाबदारी राहते तो मुलगा कशानी येत आहे ज्या व्हॅन जो व्हॅनवाला आणून देत आहे त्या व्हॅनमध्ये ड्रायव्हर कसा आहे ड्रायव्हर उचित आहे का नाही त्याचं लायसन बघितलं पाहिजे शाळेवाल्यांनी पण शाळेवाले पण आता व्यवस्था बघून नाही राहिले फक्त आणि फक्त ते कमर्शियल काम करून राहिले। फीस विद्यार्थ्यांची फीस जमा करतात पालकांना त्रास देतात अखेरी पालकांना शिकवायचं आहे। सगळ्या पालकांची इच्छा राहते की आमचा मुलगा उच्च ऊन उच्च शाळेमध्ये शिकला पाहिजे। तुम्ही अधिकारी भेटले का म्हणलं अधिकारी आमच्या RTO साहेबांना एक आम्ही निवेदन दिलं आज आमचे काही 5-6 मुद्दे होते। कोणते मुद्दे होते? आमचे मुद्दे हे होते की एक मुद्दा हा होता की जितके पण बसेस आहे जितके पण बसेस चालून राहिले आपण बघितलं असेल आता मेरी पॉस्पाईन एक खसाळा मसाळा जे मेरी पॉस्पाईन शाळा आहे तिथे एक मुलांचा मृत्यू झालेला आहे। मेरी पॉस्पाईनमध्ये समय कांबळे त्या मुलांचा मृत्यू झालेला आहे आणि त्या मृत्यूचा जबाबदार माझ्या हिशोबाने शाळा प्रशासन ज्यांनी लक्ष दिलं नाही आणि त्यानंतर जे अधिकारी नेमलेले आहे RTOमधून जे अधिकारी नेमतात जे चेकिंग करतात ते गुन्हेगार आहे कारण की जो गाडी आम्हाला आमच्या माहितीप्रमाणे जो गाडी चालवत होता त्या ड्रायव्हरची तब्येतसुद्धा खराब होती। ते साहेबांनी सांगितलं त्याचा हात एक काम करत नव्हता हे तर आम्हाला अगोदर बी माहिती होतं पण साहेबांनी आपल्या तोंडातून सांगितलं की एक हात काम करत नव्हता। असा माणसाला कोणी पाठवलं व शाळेच्या आतमध्ये कसा गेला तो
आणि इतके मुलं बसतानी त्यांनी प्रिन्सिपलला सांगितलं होतं की नाही की माझ्या हात एक काम करत नाही, हे पण विचारपूस करायची एक आवश्यकता आहे आणि संशोधनाची आवश्यकता आहे. दुसरा मुद्दा कोणता होता तुमचा? दुसरा मुद्दा आमचा हा आहे का, जितके पण स्कूल व्हॅन राहतात शाळेवाल्यांनी त्यांच्याकडे भरपूर जागा राहतात प्रायव्हेट शाळेकडे, त्यांनी स्कूल व्हॅन पण ते आतमध्ये घेतलं पाहिजे आणि आतमध्ये घेऊन सगळ्या विद्यार्थ्यांना आपल्यासमोर त्या व्हॅनमध्ये बसून सोयीस्कर त्यांना घरी पाठवलेलं पाहिजे. साहेबांना ते सांगितलं की अखेरी जे कामं करतात सरकार, जे कामं करतात की सरकारच्या हाताने जे कामं होतात, रोड बनवतात मोठमोठाले रोड करोडो रुपये लावून, लाखोंशे कोटी रुपये लावून रोड बनतात, ते रोड कामुळे खराब होतात. माणूस पायदळ चालते त्यामुळे तर खराब होत नाही, किंवा एक घरगुती गाडी निघाली त्यामुळे खराब होत नाही, ते खराब होतात अखेरी ओव्हरलोड गाड्यांनी. ते पण आम्ही साहेबाच्या लक्षात आणून दिलं की जितके पण ओव्हरलोड गाडी सुरू आहे नागपुरामध्ये त्या ओव्हरलोड गाड्या बंद झाल्या पाहिजे. आणि यामध्ये जे कोणी दलाली करत आहे, ज्या तुमच्या अधिकारी असो किंवा कोणी कोणी पण असो, त्यामध्ये मिलीभगत कोणाची पण असो, आम्ही त्या विषयावर अध्ययन करून राहिलो आणि आम्ही साहेबासमोर जितक्या गाड्या आहे गाड्याचा नंबरसुद्धा साहेबांना आणून देऊ की हे हे गाडी न ओव्हरलोड चालून राहिली, ह्या ह्या कंपनीचे गाड्या ओव्हरलोड सुरू आहे, इतक्या इतक्या गाड्या डेली इथनं ओव्हरलोड निघून राहिल्या, व्हिडिओ आणू. आणि तिथे जो अधिकारी काम करत असेल, ड्युटी वाजवत असेल, आम्ही त्यांच्या मुर्दाबादचे नारे लावून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता साहेबांना ते आम्ही प्रूफ आणून देऊ आणि अशा अधिकाऱ्यांना घरी बसू. महाराष्ट्र टीवी 24 के लिए नागपुर से अविनाश तोतड़े की रिपोर्ट. बैतुले ज्वेलर्स, सोने चांदी के 24 कैरेट 22 कैरेट हॉलमार्क गहनों के विक्रेता, जहां आपको मिलेगी गहनों पर 100% की वापसी की गारंटी. हमारा पता श्री गणेश अपार्टमेंट, शॉप नंबर 1, गुरु प्रसाद नगर, जिंदल पब्लिक स्कूल के सामने, दत्तवाड़ी, नागपुर. अधिक जानकारी के लिए संपर्क करें सुधीर बैतुले से 9823864514 पर या कॉल करें 9011268353 पर.